ऑफिसमध्ये इतका वेळ काम केल्यानंतर थकवा सगळ्यांना येतो. आपल्याकडे एक्सरसाइज करायला वेळ नसतो आणि बसून बसून आपली मान पाठ सगळी अवघडते. तर मी सोप्या सरळ भाषेमध्ये ऑफिसमध्येच आपण काय काय व्यायाम करू शकतो, काय काय स्ट्रेचेस करू शकतो की जेणेकरून थोडासा घरी आल्यानंतर थकवा कमी होईल हे पाहूया. जी पहिली आहे की जे आपल्या मानेचे मसल खूप स्टिफ होतात खाली बघून आणि काम करून, त्याच्यामुळे मानेचे स्ट्रेचेस करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपली बॅक आहे, जे पाठीचा भाग आहे तो खूप स्टिफ असतो, त्याची पाठीचे पण स्ट्रेचिंग केल्यामुळे थोडंसं हलकं हलकंसं वाटतं. त्याच्यानंतर जे लॅटरल साईडचे म्हणजे बाजूचे जे मसल्स आहेत ते जर आपण ट्विस्ट केले दोन्ही साईडला तर बऱ्यापैकी रिलीज मिळतो. नंतर आपण लॅपटॉपवरती आणि ऑफिसमध्ये काम करून करून आपले खांदे आणि हात खूप दुखतात आणि त्याच्यामुळे त्याची स्ट्रेचिंग तेवढीच महत्वाची असते. त्याच्यानंतर बसल्यामुळं आपल्या पायाचे जे मसल्स असतात तेही स्टिफ होतात, तेही थकल्यासारखे वाटतात, त्याचंही स्ट्रेचिंग तितकंच महत्वाचं असतं. डिटेल स्ट्रेचिंग बद्दल पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला भेट जरूर द्या.